कोण रे? ठेव तू ठेव. ती जुनी ही आहे. जुनी प्रेम कहाणी आहे ती ठेवून दे. तशीच आहे ती, शेवट तशीच ठेवावी लागते तुला नाही काय सांगून. हो माझे बघ किती आहेत ते. युट्यूब स्टार हा या डिस्काउंट दे काय तो नाही ते काय कळत होता पुढे कसं येतलो तो कलर पॉपकॉर्न. किती रुपये? 10 रुपये धरा हो. 10 चे 2 काय 3 दिल्या? चांगले दे बघू किती काय दिलं? झालं हो, धरा 2 घेऊन जावा. अरे होय पैसे देता येत. थांब पैसे नंतर द्या, आधी पिशवी धरा. दे दे अशी करूया ती तिघांनी. एकमेकाक बाजू आहे. 1 2 3. माझ्याकडे बरोबर 500 आहे. मी माझ्याकडे 72. चिअर्स. आणि मी हो बघा बायकोसाठी खास ढोकळा घेतलेला आहे. नाही तर माझ्या घराकडे ठोकळ झालं असतं. हॅलो. मागे मी पुढे आहे. मी घरी नाही, मी बाहेर आहे. गाडीकडे. आणि जर गाडीकडे असलो आम्ही तर मी तुला तोबडा होणार. हा. आम्ही गाडीकडे आधी इला. आता तोबडा. काय मी गाडीकडे कोण होता? काय आता इला तुम्ही धावत. पहिला टच कोणी गेल्या? गाठच करू तो काय प्रश्न नव्हता बस. उगाच खाई जाता आम्ही. काय बघ पावडर पाहिला ना. तेव्हा वर्ष गाडी गाडी होतं पावडर. वर्ष नाही घेतलं. हो घराडी तुला काय? आमच्या घरात शेंगे पोडायचे आहेत. कुठे चाललीस? या मूर्ख. ढोरा मेला अर्ध्या ठेवून यायची लागतात. मग तुम्ही माझा काय माझा उगाच झाडांका झाडा नेऊ केलं नाही. आज माझे पैसे संपलेले आहेत त्यामुळे झाड पैसे संपले. चला खय जातास? पुणग्या काय नेता? पुणग्या स्पॉन्सर पुणग्या खय जातो काय राबता? पैसे राबता. पैसे रापितच नाही. त्या कोण रे? ठेव तू ठेव. अरे ती जुनी ही आहे. जुनी प्रेम कहाणी आहे ती ठेवून दे. तशीच आहे ती, शेवट तशीच ठेवावी लागते. तुला नाही काय सांगून. हो माझे बघ किती आहेत ते. माझे बघ किती आहेत ते. चला वर्ष घ्यायचं ना. वर्ष असल्या तर बरी वाटत. तू काय पुष्पा का नाही जाऊता मग? ते काय ठेवलं? पुष्पा असला की आमका बरं वाटतं. पुष्पा असल्या तुमका बरं नाटचा. पिशवी 1 लाखात. वाटतं पाऊस गेलो असं वाटतं. थोड्या वेळान काय करू. हो पण काय खरं जातं आचऱ्यात. दररोज आचऱ्यात काय तुझा? पॅन्ट बदलू वाढलेला म्हणजे पॅन्ट नेवची अतिनंदांची बदलूसाठी तुम्ही आचऱ्या केला. काय रे तुमका सांगणार. पुष्पा म्हणत असतात तकडे फिरता आपला पण घ्या. रोज ते का घराकडे ठेवून आपला फिरता. अजिबात घराकडे कायच करूच नाही. पण काय नाही म्हणजे करून दिलेला सगळा. मग मिडबाऊच्या बाजाराशिवाय माहीतच नसत बाजार ना. पहिला तर मिडबाई कधी इला साधलंच गो पुणग्या. साधलंच गो पुणग्या. बघा हिरवं गार सगळं मस्त. नटापटा करून तुला पटापटा यायलाच होत नाही की काय? हा आपला फोनवर तर होता. फोनवर मी नव्हतंच. मी बरोबर इल. काय ना बोलत होतस कोणाशी तरी. मी फोनवर नाही. एका फोन लावलेल्या बोक्यात. काय तुला सांगणार. फिरण्याशिवाय काही धंदे नाही तुला. हो कांडापेटीत राहायचा. मग भडको होणार. काय तरी काम करत बसायचं. प्रेक्षक मंडळी भडको करणार. मग बघावं तेव्हा तू फिरतच असतेस. हो आता बघ तू सबस्क्रायबर भेटला का तू इकडे. काय करणार फिरते. स्कूटरीवर या विमानाची लोक या नाही होणार बघ. फील नाही मिळणार. विमानाचं फील आहे. चला तुमच्या नादाला वाटतं. काय रे ते काय बोके बाकी मी होय. बाकी काय ना. अरे ही बा आपले लाल परी आली. आता लाल परी म्हणतात. नाही तर ते का लाल डबो. आपली लाल डबो इलो. चला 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 रे चला.
चला पुण्यात आमका नेता का आचऱ्याचे बाजार फिरक. चल. पूनमताईंचे आचरा बाजारपेठेत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागत. पूनमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चल आता पटापट. असं काय हे करतं, टाइमपास करू कच गेलं. बाबलो का या काय तकडे काय राबता काय कळत नाही. काय कळता. बघ तरी कसं वाटतो. हा 100 एक काय? ऑटो 100 की 10 नीट विचार. अळम्याचं ऑटो 100 रुपये. ती केवढी ती केवढी तरी ती का त्याला पैसे भेटले. गो गो गो. अळूचा पतपदे बनवणार होतेस त्यासाठी बघ मके आहे तिथे. उद्या आहे. उद्या किती असणार? उद्या नाही आहे. किती किती 50 50 किती म्हटल्या बरोबर 50 काय याचं काय करत. बघून घ्यायची लागता. डेंजरस. हो आम्ही शाळेत शिकले नाही. शाळेत शिकले तर इथं कशा होतो. शाळेत शिकलं तर इथं कच्चा होतं. बरोबर आहे. धाक 2 दोनच घेतलं. बस झालं. 71 घालायचे कशात. हळवत. हळवत एक काय तिचा हळू नाही इथं काय. कशाला एवढे काय घालायचे तिथे. हे करायचं काय लोणचं घालून करायचं आहे की का? 50 घेऊ होत आहे. 50 5 नाही 2च घेऊचे. 20 रुपये 20 रुपये 15 रुपये दे. नाही तर शिवा दे. ठेवणार काय कर मग ठेवणार काय. कटिंग करू. कटिंग बघाय भारी गेल्यान त्याला. कसे जाणार सांग ना. 30 रुपये 30. ये अशी ठेवू दे. 50 की निघते तिकडे. घेऊन जातो डोंगरात मग. यूट्यूब स्टार हा या उद्या डिस्काउंट दे काय तो. नाही ते का कळत होता पुढे कसं येतो तो कलर सोपतो पण. धरा हो. किती रुपये 10 रुपये धरा हो. 10चे 2 का 3 दिल्यान. चांगले दे बघू. किती काय दिलं झालं हो. धरा धाक 2 घेऊन जावा. अरे होय पैसे देता येत. थांब पैसे नंतर द्या आधी पिशवी धरा. दे. म्हणजे हीच भाजी. तेच भाजी आता. कोथिंबीर खायचं. तुम्ही खायचं मटण काय करायचं वडे करायचं. करायचे. मटण करा. मटण आणून ठेव होय ते. हे बाबा कॅमेरा धर त्याच्याकडे. चल चल चल. ये ना तो रे. आता कसे आता नको भात झाली. मिरची घ्यायची होती. कशी आहे रे. काय देऊ. मिरची हवी होती. धरा. बरा का पैसे सुट्टे हवे. पिशवी धरा. पैसे सुट्टे होत 80 रुपये. काय देऊ. 100 भाजी घ्या देतो सुटे. नको. वांगी आहे का. वांगी हजार. ही वाली दे. ही आणि हे सगळं एकच आहे. नाही पण तरी पण 30 होईल. त्याच्यात पण फरक आहे. त्याचे कान आणि डोळे शार्पत. डोक्या शार्प नसलं तर. कशाला घेतो तुला कळणार नाही. आणि आला द्यावा मग आता एवढं घेतो. मला दे मेथी भाजी. हे घे. मला मिरची भाजी नको. तो घे म्हणता आपण घ्यायची ही. आणि वाटेल बाबलिया. हे वाले. हे बाबलिया. हे बघ तुम्ही. अळमी एवढी एवढीशी तो 100 रुपये. हो. पुढे कशा करतात एवढं. तुका माहिती. पुढे तुझा काय योजना आहे. भाजी घेऊची आम्ही सांग. तू घेऊन देतो कापडी घेऊन काय. हा 10 रुपये. कुठचे पण द्या. हे रे बाई. ते लाल वाटाणे घे. मी हिरवे घे. नको. ट्रेन मधून खाऊ पाहिजे. पैसे मी देतोय का. हिरवे हो सुट्टी आहेत काय पण आधी 500. हे ते नको पिवळे नको. तुका वय तर घे. आणि काय घेशील ते तिचं हे घे. शेंगदाणे घे. अरे हे हां अजून काय घेतो. पेपर मिठा.
ले लो खरी पुणग्या गेला. पुणग्या काय काय घेतलं? चळंबी बघूया, खाली खाली मिळतात का बघूयाचं. बघ 80 रुपये किलो. ₹80 रुपये. पालेभाजी घ्या शेपू भाजी घ्या. पैसे अरे हो बघ बोमाट आता बोमाट आता बिया बघते मुलाखत घेतली. टमाटे महाग 30ला पाव काहीतरी का. भेटायची लई इच्छा होती, आज भेट झाली. कोण पुणग्या का दिसत नाही रे. ता काळोखात ना उजेडात दिसत नाही. तुला कोणी सांगितलं पण मी एकाला वाटे पण एका वाटे घ्या वाटे करणार नाही. 4 भाग करूच्या लागती. हा बरोबर. तळून काय करायचं. कळंबी कशी हो? आणि तुझं 1 नंबर. म्हातारा एक टाईप पुढचा सांगतं की अरे असतो तू ताच कर. साड्यावर फिरली हळदी मी तिका म्हटलं येत नाही. हे किती कष्ट आहेत तिने त्याला. म्हटल्या ना हळदी 100 म्हटलं 1 नंबर. आणि मी 1 नंबर. बैस तू घेणार तू सांगणार. मी आधी बघणार तुमची कशी लागतात बोल भाजी ती. एकच 2 प्लेट प्लेट एकच प्लेट द्या. आका नको. म्हणजे अकाउंट आणि मग कशा किलो मी तू कस होईया. एकच प्लेट द्या का. त्यांची जरा जिरवते. बाबल्याक नको होती ना. खाऊन बघ. तशी नको प्लेट घेऊ नको. अरे खाऊन बघ. मिरची आका विचार. मिरची असली मजा येते. कॉफी चांगली मिळत. चहा नुसतं मका एक कॉफी घे आणि पटकन आठव. पटकट म्हणजे तुका खळी जावचा आता. तुझी माणसं सगळी खाली हय आचऱ्या ती आहे ते आम्ही घालतो. आहे ना. हे तुमका काय ते काय पण घे. काय पण नाही. चहा तर चहा, कॉफी तो कॉफी. बघ कॉफी चाय दळू कॉफी नंतर येऊ तोंड केलंस. हां सवय आहे तुका. हा कॉफी. हां 3 कॉफी देवा. 2 तुमच्या रवान दे. तुका नको तुका विचारता कोण. पुणग्या खाणार तू वडापाव? नाही तिला नको आहे. तिचं पोट भर. अर्धा घे बघू घे गो. मागा ती कॉफी खायची. मी कॉफी खाते. कॉफी येतात लगेच येतात. कॉफी वडवर थांबून ठेवतोय. कॉफी थोडं विजू पाहिजे. या करणार की डीप करणार. केस पिकले तुझे सगळे. बघा अटका लवकर. भैमुग घालू जाऊचा. भैमुग घालू गो. साड्यार जाऊचा. नारिंग रे असून येईल कॉफी पिऊसाठी स्पेशल. भारी या म्हणतात ना म्हणून येईल कॉफी. अशी करूया ती एकमेकाक बाजू आहे. 1 2 3. माझ्याकडे बरोबर भाजी आहे. मी माझ्याकडे भाजतो. चिअर्स. मी भाजून पण अशी जोरात आपटायची.
ये. अंगार उडवा पडेल तुझ्या अंगार ऐकली कॉफी तकडे उडवा बघूया कोण कोण आपण चाला एक कसं आहो काका कप म्हणजे काचीचं म्हणजे कुठलं ते 15 रुपये नाही का 15 रुपयाचं कटेल लागा कोण घ्या हा कोणी असताना आम्ही बियत ना शा अजिबात नाही. गुडशी पाडली तोंड कशी पाडव विचार बाप्पांका कल पाडवलं असतंय तर आपण काही विचारता एका माहितच नाही का खबरच नसत ना अजून तुका हा सरप्राईज आहे घराकडे जाऊन चौथा वेळ मस्त 2 तास गेलेले आहेत आजच्या बाजारपेठेत आणि आता घराकडे जाऊया हे बघा सगळे आग मारतात चला ते सुधारायला नको काय घ्यायचं ते काय कशासाठी पण आता झालं खाऊन वर्षाने काहीतरी खायला आणायला हॅलो आता वर्षासाठी घेतोय घे, घे. इला येतोय त्या बटाट्याची उड्यार तो वर्षाचा आवडीचा नाही तो स्वतःच्या आवडीचा तू काय करतोय भूतू बसायचा ना गाडी चालू बिलू करायची येत नाही की हाय बाबा फुल टाइमपास करता हे घराकडून फोन करतो तर झालेला सगळा घेऊ आणि काढिओ बको झालेला सगळा घेऊन आणि काय ते आम्हाला तो लगेच ओळखतो अरे हे तुम्ही दोघं जण भाई बहीण भाऊ भाई आई बहन भाई बहन भाऊ बहीण वाटतं होय म्हटलं आम्ही आहोत. तर चला तर मंडळी आचऱ्याचा बाजार गाव विंडण झालेला गाव विडणार नाही शिस्तीच सांगायचं हा तुला उद्या ब्लॉगिंग करायला दिलं तर कशी करणार तू कशी करणार त्याच्या vlogging? फिरांना उंडगान झालेला म्हणून सांगणार की तर अशा प्रकारे आम्ही आता आचऱ्याचा बाजार फिरून वगैरे झालेलो सामान सगळं घेऊन झालेलो आहोत आणि आता खादाड पण करून झालेली आहे म्हणजे पोटाचो ह्या केल्या ना बाबा त्या फाळक्यात नशीब तुका लावल्या ना गाडी म्हणूनच तर काय भारी पार्क केलं ना हुशार आहे रे JCP वाला कोणतरी तर अशा प्रकारे आता इथेच थांबूया पुन्हा नवीन व्हिडिओत भेटूया तोपर्यंत बाय बाय पूनमताईचा भैमुख घालायचा आहे भैमुख कमीच घालूचो हा आवाज जास्त रेखना तर मी काय भैमुख घालूक चाललोय अख्ख्या आचऱ्या बाजारपेठेत कळालं. सांगा निला सगळ्या का माका भैमुख घालूक जाऊचा माका भैमुख घालूक जाऊचा आणि मी बघा बायकोसाठी खास ढोकळा घेतलेला आहे नाही तर माझ्या घराडे ठोकळो झालो असतो अजून काय आणलंच नाही तू खायला पूनमला काय सांगायला तिला काय नाही खायला नेऊन दे नाही तर नको सांगते मी नेऊ. ना. चला एका सांगणार मीच आणलंय ह्या काय माहिती तसं मी यांका उल्लू बनवीत असतंय पण आता जीपे चलत नव्हता माझा चलतच नाही जीपे येते का करू का आचऱ्यात यार नेटवर्क नाही अरे अरे बाबा ऑन बघतच नाही डायरेक्ट घुसतो ती चला बाय बाय बाहेरच येतो